आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा तिलक. हे कौशल देशाच्या राजमातांनो, मी आपला पुत्र राम ह्या महान अश्वमेध यज्ञाचा प्रारंभ करण्याची अनुमती मागण्यासाठी आलो आहे. तसेच तो निर्विघ्नपणे संपूर्ण होण्याचा आशीर्वाद देखील हवाय. हे यज्ञाच्या महान अश्वा, तू चारही दिशांना रघुकुलाचं यश पसरव आणि दिग्विजय प्राप्त कर. शत्रुघ्न, हा पुण्यात्मा अश्व स्वेच्छेने जिथे कुठेही जाईल तिकडे त्याला जाऊ दे. तुझ्या परतण्यापर्यंत ही यज्ञपूजा नित्य नियमाने सुरू राहील आणि ह्या दिग्विजयी अश्वाच्या परतण्यानंतरच ह्या यज्ञाची पूर्णाहुती होईल. सूर्यवंशाची कीर्ती पताका आता तुझ्या हातात आहे, तिला झुकू देऊ नकोस. रघुकुल की है आन पराजित कहीं न होने की. रघुकुल की है आन पराजित कहीं न होने की. विजय को निकल पड़ा घोड़ा, अश्वमेध का अश्वराम ने पूजन कर छोड़ा. घृतपृशं मधुमन्तं वनेम यस्मिन्निन्द्रो वसुभिर्मादयाते तमशाम देवयन्तो वो अद्य शतपवित्राः स्वधया वदन्ति. देवीर्देवानामपि यन्ति पाथः. ब्राह्मणो ब्रह्मवर्चसी जायतां महाराष्ट्रे राजन्यः शूर ईशव्योति व्याधि महारथो जायतां सभेयो युवस्य यजमानस्य वीरो जायतां निकामे निकामे नः पर्जन्यो वर्षतु फलवत्यो न ओषधयः पच्यन्तां योगक्षेमो नः कल्पताम्. मधुवातारतायते मधुक्षरन्ति सिन्धवाः माध्वीर्नः सन्तोषधिः मधुनक्तमतोषसो मधुमत्पार्थिव ग्वंरज
मधुद्यौरस्तु नः पिता मधुमानो वनस्पतिः मधुमास्तु सूर्यः माध्विर्गावो भवन्तु नः। हे कौशल देशाच्या राजमातांनो, मी आपला पुत्र राम ह्या महान अश्वमेध यज्ञाचा प्रारंभ करण्याची अनुमती मागण्यासाठी आलो आहे. तसेच तो निर्विघ्नपणे संपूर्ण होण्याचा आशीर्वाद देखील हवाय. तुझा हा महान संकल्प सफल हो. यामुळे रघुकुलाची कीर्ती आणि यश चारही दिशांना सुगंधाप्रमाणे पसरू. राम, तू जे करायला निघाला आहेस ते पाहू. स्वर्गातून तुझे स्वर्गवासी पिता आणि इक्ष्वाकू वंशाचे समस्त पूर्वज तुझ्यावर गर्व करत असतील. त्यांच्या आशीर्वादाने तुझा हा महान यज्ञ सफल हो. हे धर्मपिता, मी महाराज दशरथांचा पुत्र राम अश्वमेध यज्ञाचा प्रारंभ करण्याची आज्ञा मागत आहे. यावेळी दोन्ही कुळांमध्ये आपणच सर्वात ज्येष्ठ आहात, म्हणून आपल्याला वडिलांच्या स्थानी मानून मी आपल्याकडे यज्ञाच्या सफलतेसाठी आशीर्वाद मागतो. आमचे महान पूर्वज महाराज मिती यांनी जी विदेह जनकांची परंपरा स्थापित केली होती, त्याच परंपरेत स्थित महाराज हर्षरोमा यांचा पुत्र मी श्रीध्वज नावाचा विदेह जनक तुझ्या या महान यज्ञासाठी मी तुला आपल्या मनापासून हा आशीर्वाद देतो की समस्त देवता तुझ्या या धर्म कार्यात तुझी मदत करो. भद्राक्रतवोयन्तु विश्वताः अदब्धासो अपरितास उद्भिदा
सितारो दिवे दिवे देवानां भद्रा सुमतिर्ऋजूयता देवानां रातिरभिनो निवर्तता देवानां सख्यमुपसेदिमा वयम् देवान आयुः प्रतिरन्तु जीवसे सोने की सिय को सबने सूने नैनों से देखा, आनंदोत्सव में भी मन पर खिंच गई दुख की रेखा, खिंच गई दुख की रेखा। वैदेही की कमी आज सबके मन को खलती है, यज्ञ हो रहा वेदी पर हृदयों में अग्नि जलती है, हृदयों में अग्नि जलती है। स्वाहा ओम भूः स्वाहा ओम भुवः स्वाहा ओम सुवः स्वाहा ओम भूर्भुवः सुवः स्वाहा। महाराज, यज्ञाच्या अश्वाला बोलावलं जावं. लक्ष्मण, जशी आज्ञा. हवामहे प्रियाणां त्वा प्रियपतिगं हवामहे निधीनां त्वा निधिपतिगं हवामहे आहं जानि गर्भधम् आत्वमजासि गर्भधम् आहं जानि गर्भधम् आत्वमजासि गर्भधम्। हे यज्ञाच्या महान अश्वा, तू चारही दिशांना रघुकुलाचं यश पसरव आणि दिग्विजय प्राप्त कर. शत्रुघ्न, तू आपल्या सेनेसहित ह्या यज्ञ अश्वाच्या सुरक्षिततेसाठी त्याच्या मागे मागे जाशील. हा पुण्यात्मा अश्व स्वेच्छेने जिथे कुठेही जाईल तिकडे त्याला जाऊ दे. मार्गात ह्याच्या मस्तकावर लिहिलेलं आव्हान वाचून जर कोणी ह्याला अडवण्याचा प्रयत्न केला तर तुला त्याच्याशी युद्ध करून ह्या अश्वाला स्वतंत्र करावं लागेल. हे पहा, आपल्या रघुकुलात हरण्याची रीत नाहीये, म्हणून माझ्या समोर विजयी होऊनच परत ये. तुझ्या परतण्यापर्यंत ही यज्ञपूजा नित्य नियमाने सुरू राहील आणि ह्या दिग्विजयी अश्वाच्या परतण्यानंतरच
या यज्ञाची पूर्णाहुती होईल. सूर्यवंशाची कीर्ती पताका आता तुझ्या हातात आहे, तिला झुकू देऊ नकोस. जा, भगवंत तुझे रक्षण करो. धर कांधे पर अश्व के कुल का कीर्ति स्तंभ, अश्वमेध का राम ने किया यज्ञ प्रारंभ. राजा रामचंद्राचा, राजा रामचंद्रांचा, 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 राजा रामचंद्रांचा. तो निकल पड़ा घोड़ा, अश्वमेध का अश्वराम ने पूजन कर छोड़ा. अश्वमेध का अश्वराम ने पूजन कर छोड़ा. कालिका सिर पर सोने की, रघुकुल की है आन पराजित कहीं न होने की. रघुकुल की है आन पराजित कहीं न होने की. विजय को निकल पड़ा घोड़ा, अश्वमेध का अश्वराम ने पूजन कर छोड़ा. राजा रामचंद्रांचा, राजा रामचंद्रांचा, राजा रामचंद्रांचा. राजा रामचंद्रांचा, राजा रामचंद्रांचा, राजा रामचंद्रांचा, राजा रामचंद्रांचा, राजा रामचंद्रांचा, राजा रामचंद्रांचा, राजा रामचंद्रांचा. राजा रामचंद्रांचा, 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 राजा रामचंद्रांचा.
राजा रामचंद्रांचा विजय असो. राजा रामचंद्रांचा विजय असो. रामचंद्रांचा विजय असो. रामचंद्रांचा विजय असो. रामचंद्रांचा राजा रामचंद्रांचा विजय असो. राजा रामचंद्रांचा विजय असो. राजा रामचंद्रांचा विजय असो. रामचंद्रांचा विजय असो. राजा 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 रामचंद्रांचा राजा रामचंद्रांचा राजा रामचंद्रांचा विजय. रामचंद्रांचा विजय. रामचंद्रांचा विजय. रामचंद्रांचा विजय. रामचंद्रांचा विजय. रामचंद्रांचा विजय. राजा रामचंद्रांचा राजा रामचंद्रांचा विजय असो. विजय को निकल पड़ा घोड़ा, अश्वमेध का अश्वराम ने पूजन कर छोड़ा। अश्वमेध का अश्वराम ने पूजन कर छोड़ा। कालिका सिर पर सोने की, रघुकुल की है आन पराजित कहीं न होने की। रघुकुल की है आन पराजित कहीं न होने की। विजय को निकल पड़ा घोड़ा, अश्वमेध का अश्वराम ने पूजन कर छोड़ा। होते हुए बंग देश पहुंचा, बंग देश होके वो कलिंग देश पहुंचा। अंग देश होते हुए बंग देश पहुंचा, बंग देश होके वो कलिंग देश पहुंचा। पांव घोड़े के जहां पड़े, मान गए लोहा बड़े बड़े। अश्व ये जहां जहां जाए, सूर्यवंशी ध्वज लहराए। नगरी वन पर्वत नदी करता जाए पार, जित जाए उत राम की होती जय जय का। भेंट निपलाते हैं नाना, रामचंद्र का आधिपत्य सबने नत हो माना। रामचंद्र का आधिपत्य सबने नत हो माना। विजय को निकल पड़ा घोड़ा, अश्वमेध का अश्वराम ने पूजन कर छोड़ा। ओम प्रजापतये स्वाहा। इदं प्रजापतये नमः। ओम इंद्राय स्वाहा। इदं इंद्राय नमः। ओम अग्नये स्वाहा। इदं अग्नये नमः। ओम सोमाय स्वाहा। इदं सोमाय नमः। यज्ञ करे दिन को राम जी के संग में, सांझ समय लीन रहे सभी सत्संग में। अश्व जब लौट के आएगा, यज्ञ पूर्ण हो जाएगा। विजय सर्वत्र प्राप्त करके, कीर्ति यश झोली में भर के। पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण फिर कर देश विदेश, अपने कौशल राज में कर गया अश्व प्रवेश। हर्ष का सागर लहराया, अश्वमेध की पूर्णाहुति का समय निकट आया।
अश्वमेध की पूर्णाहुति का समय निकट आया।